तुम्हाला दाखवतो. रामभूमीवर राम स्थापन व्हायच्या पहिलेच अहिल्यानगर मध्ये राम स्थापन झाले. रामचंद्र भगवान जय श्रीराम. नगर मध्ये मस्त पैकी रामलल्लाचं आगमन करताना हे सगळे लोक मस्त झेंडे वगैरे लावलेत सगळीकडे. एकदम दिवाळी सारखंच वातावरण तयार झालंय. एकदम भारी मस्त झेंडे पिंडे भगवे तिथं बघा, तिथं भगवा. मित्रांनो आम्ही आलो आहे गावात आणि इथं श्रीरामांचं आगमन आधीच झालेलं आहे. इथं भव्य दिव्य अशी मूर्ती फ्लेक्सच्या स्वरूपात इथं लावलेली आहे. सण व्हायला पाहिजे तर असा व्हायला पाहिजे. जय श्रीराम. श्रीरामांना भेटायला आगमन. हर घर में अब एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. सगळीकडे भगवा भगवा भगवा. जय श्रीराम. आनंद आहे भाई. आज तर सगळीकडेच श्रीराम दिसत आहेत आम्हाला. हे बघा इथं तुम्हाला पण दाखवतो. काय मूर्ती आहे यार. वाव. मंत्रों से बढ़ के तेरा नाम. अहिल्यानगरची सिटी काय सिटी आहे. प्रेमात पडालीच एक दिवशी. इथं राम मंदिर आहे. राम मंदिर बघाय. मस्त मल्टसलंय वडापावला. होय भाऊ. केदार भाऊ मजा करताय आहे का नाही. गावातलं सुप्रसिद्ध वडापावला आहे ना. एक नंबर वडापाव. चैतन भाऊ एकदम देशभक्त झालेले आहेत. राम भक्त देशभक्त. बास बास बास. चपरी चाळी. MC स्टँड नंतर ओम स्टँड. मी आलोय तुमचा फेवरेट. मला माहिती आहे ही तू टट्टी आहे. माझी वाट बघत असाल. लई फ्लॅश हे बघा तयारी बघा उद्या. असा MC स्टँड आहे तसा ह्यो आमचा ओम स्टँड आहे. ए अबे साले. BCD. तर गाईज उद्या तुम्हाला माहितीच असेल की अयोध्येमध्ये फुटेज खातो यार तुझ्या ब्लॉग मध्ये. का बरं हा माझ्या ब्लॉग मध्ये येतो आणि फुटेजचं फुटेज गाईज त्याच्यात तुझी मुंडी पण ब्लॉग दिसत नाही. आपला
गुंडी पण दिसत नाही. ब्लॉग आपला म्हणायचा असतो, पण हा माणूस फक्त डायरेक्ट म्हणून राहिला. त्याचा झालाय तो ब्लॉग. हा त्याचे त्याला पैसे वगैरे तर चालू नाही झाले. मैं नहीं बताऊंगा. 34 आलेत भैया. पैसे नाही, पैशांची बारिश आली. हा काही उद्या तुम्हाला माहिती आहे की अयोध्येमध्ये उद्या श्री राम बसणार आहेत. तर आम्ही पण इथे एक अहिल्यानगरीमध्ये बोल. मला मधून धरायला बोलवत आहेत. तू समझा? हाँ. नहीं तू समझा नहीं. चलो मी जरा तुम्हाला तुम्ही नंतर तुम्हाला हाले बोलतोय. मी तुम्हाला आता नंतर अरे क्या लवड़ा फंस गया मुंह में. सांगतो सगळं. एक सीता पालनहार रामजी की निकली सा. नाचा का तुम्ही? अय जायते, अय जायते. आमच्या सिस्टरनी रांगोळी काढली मस्त.